आवाजी तांदूळ घालणं सुरई तांदूळ आणि सोय घालणं शेवई करता 3 पाव तांदूळ उदकां घाला हांवें सकाळीची एक 10 घंटे तिंबत घाला आता रगड्यार घालता आणि 1.5-3 नारळा वळ्याची सोय कांतून घाला वयली मात्र पंदाची खरवड आणि घालणे आता रगड्यार घालून वाटीत हांव आता शेवई पीठ हाळायता एक चिमटी नारळ त्याला पळशी लायल्या कायले का म्हळ्यार पंदा लागना त्याची पीठाळ अंजल्ले चिके वेळ दांकून दवरता बटाट्या हुमण करता त्याच खातीर 4 बटाट शिनला आणि इतले काजू बी घाल्या बटाट्याचो शिजत घालता आणि बिंबोर आसा त्या वेळ घालता कितें उदक 1-2 विजील काडटा म्हाका सोय एक वड्या सोय घेतल्या हांवें 5 मिरसांगा चिंचांबा हिंग इतली घालून आतां हांव मसालो वाटयता बटाट्या हुमणाका उंडी शिजत दवरता हां एक 15 मिनिट शिजयता 15 जवळ 20 मिनिट मीठ घालता मिक्सी धुवून ते उदक घालता नारळाचं तेल घालता
शेवई आणि बटाटे हुमण रेडी जाला. सुपर कॉम्बिनेशन आहे. खंडित ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट कोण सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.